नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे स्मार्ट एमपीएससी कॉर्नर या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की डाक विभागाची जी काही भरती चालू आहे, पोस्टमन, MTS आणि मेलगार्ड या पदांसाठी, त्या पदासाठीची जी परीक्षा होती ती परीक्षा आपली केव्हा झालेली आहे आपल्या सर्वांना माहिती आहे. ती आपली परीक्षा झाली होती जानेवारीमध्ये. आपल्याला फेब्रुवारीमध्ये 4 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी दरम्यान आपल्याला जे काय आपण प्रश्नांचे उत्तरं दिलेले आहेत त्याच्याबद्दल आपलं जे काही रिस्पॉन्स शीट आपल्याला मिळाले होते त्यानुसार आपण आपले मार्क्स काउंट केले होते. काही विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स आले, काही विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आले, परंतु 4 आणि 7 फेब्रुवारी या दरम्यान आपल्याला त्या जे आपण रिस्पॉन्स शीट होती त्याच्यावर आपले चुकीचे आन्सर्स किंवा कोणते काही क्वेश्चन्स होते याच्याबद्दल ऑब्जेक्शन घेण्यासाठी आपल्याला सांगितलं होतं. पोस्ट विभागाने आपल्याला ती एक संधी दिली होती. त्यानुसार भरपूर विद्यार्थ्यांनी आपल्याला या ठिकाणी ऑब्जेक्शन्स घेतलेले पाहिलेले आहेत. भरपूर विद्यार्थ्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही काही ऑप्शन्स जे आहेत ते क्लिक केलेले वेगळे होते आणि आमच्या रिस्पॉन्स शीटवर आलेले जे काही ऑप्शन्स आहेत ते चुकीचे आहेत, त्यामुळे आमचे मार्क्स जे आहेत ते कमी आलेले आहेत. आणि असं हे एका विद्यार्थ्यासोबत नाही, भरपूर विद्यार्थ्यासोबत झालेलं या ठिकाणी आपल्याला आढळून आलेलं आहे. तर याच संदर्भामध्ये आपल्याला या ठिकाणी आजचा व्हिडिओ पाहायचा आहे. नेमकं डाक विभागाने आपल्याला कशा प्रकारचा मेल केलेला आहे, काय नाही, ते डाक विभागाकडून आलेला मेल आणि त्याबाबत असणाऱ्या सर्व शंका या आपण या ठिकाणी आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी आजपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे काही अशाच जे काही आपल्याला नोकरी संदर्भातील अपडेट्स असतील किंवा त्याच्या संदर्भातील भरती प्रक्रियेपर्यंत आपण पूर्ण भरती प्रक्रिया होईपर्यंत त्याच्यामध्ये असणारे जे काही अडथळे वगैरे असतात त्या संदर्भात व्हिडिओ तयार करत असतो. तर त्यासाठी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे असं मला वाटतं. चला मित्रांनो, आपण आजच्या लेक्चरला नेमकं सुरुवात करूयात. पाहूयात हा जो मेल आलेला आहे डाक विभागाकडून तो आज सकाळीच आलेला आहे, जवळपास 10च्या दरम्यान. बहुतेक ज्यांनी हे जे काय आहे द पॉईंट्स रेज्ड इन युअर ईमेल वेअर एक्झामाइंड थोरोली, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी आपल्याला म्हणजे आपल्या पोस्ट खात्याला ईमेल करून त्यांचे जे काही ऑब्जेक्शन्स असतील ते विचारले होते त्यासाठीच हा मेल आलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांना आलेला नाही असं मला वाटतं. ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलेले आहेत त्यांच्यासाठीच आलेले आहेत. इट इज नोटिस्ड दॅट ड्यू टू सम टेक्निकल ग्लिच. पहा मित्रांनो, मी एक व्हिडिओ बनवला होता पूर्वी. त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की टेक्निकल ग्लिचमुळे आपले जे आन्सर्स आहेत ते चुकीचे त्या ठिकाणी सर्व्हरमध्ये स्टोअर होऊ शकतात. द रिस्पॉन्स ऑन ऑब्जेक्शन ट्रॅकर इन रिस्पेक्ट ऑफ सम केस क्वेश्चन्स वेअर नॉट डिस्प्लेड प्रॉपरली. हे बघा, काही वेळेस या ठिकाणी क्वेश्चन्स वेअर नॉट डिस्प्लेड प्रॉपरली. हावेवर इट इज कन्फर्म दॅट द ऑप्शन्स सिलेक्टेड बाय यू ड्युरिंग द एक्झामिनेशन paper are intact in the database being used for the evaluation of the question paper. म्हणजे असं जे गोष्ट आहे की जे काही आपण क्लिक केलेले आहेत ते डेटाबेसमध्ये स्टोअर आहेत, परंतु आपलं काही जे काही टेक्निकल ग्लिच आहे त्याच्यामुळे रिस्पॉन्स शीटवर जे आन्सर आलेले आहेत ते थोडेसे वेगळे आलेले आहेत असं यांचं म्हणणं आहे. तर या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही जे काही करेक्शन्स आहेत ते आम्ही करेक्शन्स केलेले आहेत. त्यानुसार तुमच्यासाठी एक आम्ही लिंक प्रोव्हाइड करत आहोत ज्या लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं आहे त्यांच्यासाठी, आणि त्या लोकांनी ते ऑब्जेक्शन जे काय तुम्ही नवीन रिस्पॉन्स शीट तुम्हाला मिळणार आहे त्यानुसार तुमचे मार्क्स कॅल्क्युलेट करा. मित्रांनो, पहा मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन्स घेतलेले आहेत त्या सर्वांना हा मेल आलेला आहे असं माझ्याकडून मी तुम्हाला सांगत आहे. हे कन्फर्म आहे की असाच मेल आलेला आहे सर्वांना. आपलं आधीच्या एका व्हिडिओमध्ये म्हणणं होतं की असं झालेलं असू शकतं, डेटाबेसमध्ये स्टोअर असतं, परंतु काही ग्लिचमुळं टेक्निकल प्रॉब्लेम्समुळं हे जे आपले आन्सर्स असतात ते चुकीचे आपल्याला रिस्पॉन्स शीटवर मिळू शकतात. शेवटी किती पण केलं तरी ते एक मशीन असते, त्या ठिकाणी ग्लिचेस येत असतात. सॉफ्टवेअरमध्ये काही ग्लिच आल्याच्यानंतर भरपूर गोष्टी या चेंज होत असतात. आपण जे काही कोडिंग करत असतो त्या सॉफ्टवेअरमध्ये त्यामध्ये थोडंसं जरी चुकीची पद्धतीने कोडिंग झालेली असेल किंवा एखादा काही राहून गेलं असेल किंवा काही एखादं वेगळं काही वापरला असेल त्या ठिकाणी, तर त्यामुळे ग्लिच तयार होत असतो टेक्निकल गोष्टीमध्ये. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. तर अशा पद्धतीने हे सगळ्यांना मेल येणार आहेत. तर मला वाटतं आता हे यांनी सांगितलेलं आहे की डेटाबेस बिंग यूज्ड फॉर द इव्हॅल्युएशन ऑफ द क्वेश्चन पेपर. तुम्ही आता ही इथपर्यंतची प्रोसेस झालेली आहे म्हटल्याच्यानंतर त्यांनी निकाल लवकरात लवकर लावायला पाहिजे असं मला वाटतं. मला वाटतं येत्या काही दिवसामध्ये आपल्याला निकालसुद्धा कळणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करायला विसरू नका. स्वतःची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या, घरी राहा, सुरक्षित राहा. विअर मास्क घालणं खूपच जरुरी आहे मित्रांनो. स्वतःची काळजी घ्या, इतरांची देखील काळजी घ्या, अभ्यास करत राहा. गॉड ब्लेस यू ऑल.